अर्चना अर्चनाज किचन्स मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे। काय म्हणताय? लॉकडाऊन संपत आलेलं आहे, चटपटीत चिकन खावंसं वाटतंय, रेस्टॉरंट मध्ये जावंसं वाटतंय। असं काहीही करू नका, घरी राहा, मस्त राहा, सुरक्षित राहा, आनंदी राहा, कारण मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी चटपटीत चिकन मंचुरियन रेसिपी। तर चला तर मग पाहूया ही चटपटीत मंचुरियन रेसिपी। चिकन मंचुरियन करण्यासाठी प्रथम बोनलेस चिकन फ्राय करून घ्यावं लागतं। त्यासाठी बोनलेस चिकन फ्राय करून घेण्याचे साहित्य: अर्धा किलो बोनलेस चिकन, 3 चमचे कॉर्नफ्लॉवर, 1 चमचा मैदा, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा चमचा मीठ, 1 अंडे, 1 चमचा डार्क सोया सॉस। चिकन मंचुरियन ग्रेव्हीसाठी लागणारे साहित्य: 2 कापलेले कांदे, 1 चमचा काळी मिरी, 2 चमचे कापलेले कांद्याची पात, 1 चमचा रेड चिली सॉस, 2 चमचे टोमॅटो केचप, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, 1 कापलेली हिरवी मिरची, 5-6 कापलेल्या लसणाच्या पाकळ्या, 2 मीडियम साईजच्या कापलेल्या ढोबळी मिरच्या। सर्वप्रथम बोनलेस चिकन फ्राय करण्यासाठी त्याला प्रथम मसाला लावून घेऊ। तो थोड्या मोठ्या बाउलमध्ये घेतलेला आहे। त्यानंतर त्यामध्ये 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे। त्यानंतर त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे। त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा काळी मिरी घातलेली आहे आणि नंतर अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे। आता परत त्याच्यामध्ये 3 चमचे मैदा घालायचा आहे। शेवटी त्यामध्ये 1 अंडे घालून चांगले मिक्स करायचे आहे। बोनलेस चिकनला चांगले मिक्स केल्यावर त्याची टेस्ट सगळीकडे सेम उतरते। तर त्यामध्ये आपण 1 चमचा सोया सॉस टाकणे, तुम्हाला आवडत असेल तर आणखी 1 चमचा टाकला तरी चालेल। त्यानंतर ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहे। आता ते छान मिक्स झालेले आहे, आपण ते फ्राय करण्यासाठी घेऊयात। आता बोनलेस चिकन फ्राय करण्यासाठी प्रथम गॅस चालू करून फ्राय पॅन गरम होऊ देऊयात। फ्राय पॅन छानसा गरम झाल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे 4 ते 5 पळी तेल फ्राय करण्यासाठी घालूयात। अशा प्रकारे तेल छान गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक करून बोनलेस चिकनचे पीस घालणार आहोत। बोनलेस चिकनचे पीस हे साधारणपणे छोटे छोटे ते फ्राय झाल्यानंतर जेव्हा आपण चिकन मंचुरियन ग्रेव्हीमध्ये मिक्स करतो आणि सर्व करतो तेव्हा ते खूप छान वाटतात। अशा प्रकारे आपण एक करून ते पीस पॅनमध्ये घालत आहोत। साधारणपणे 15 ते 18 पीस एका वेळेस फ्राय होऊ शकतील। तेल गरम करताना आपण मोठा गॅस करावा आणि फ्राय होत असताना मीडियम गॅसवर फ्राय करावे। असे छान लालसर
भाजून घ्यावेत आणि ते उलटे करावेत. दोन्ही साईडनी ते लालसर छान भाजले जातील. खूप छान स्मेल येत आहे. आपण हॉटेलमध्ये बऱ्याच वेळा अशी रेसिपी खातो, पण घरी केलेली मजाच वेगळी असते आणि खूप ती टेस्टी आणि हेल्दी असते. त्यामुळे तुम्ही नक्की हा प्रकार घरी करून पहा. तुम्हालाही खूप मजा येईल आणि मुलांना खायला पण खूप छान वाटेल. बघा, अशा प्रकारे छान लालसर फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता ते आपण बारीक गॅस करून डिशमध्ये काढून घेत आहोत. बोनलेस चिकन खूप सुंदर फ्राय झालेले आहेत. ते दिसायलाही खूप छान दिसतात आणि खायला तर खूपच मजा येते. आता अशा प्रकारे आपण सारे पीस फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे सारे पीस आपले फ्राय करून झालेले आहेत. किती सुंदर दिसत आहेत ते. वाव! मुलांना आवडत असतील तर तुम्ही अशी फ्राय पीस ही त्यांना खायला देऊ शकता. आता आपण चिकन मंचुरियनची ग्रेव्ही तयार करायला घेऊ. त्यासाठी आपण प्रथम कढई गॅसवर ठेवून गॅस चालू करून घेऊ. कढई छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 पळी तेल घालू. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या कापलेल्या घालू. त्या छान तडतडल्यानंतर त्यामध्ये कापलेली हिरवी मिरची घालू. ती छान फ्राय होऊ देऊ. त्यामध्ये चिरलेला कांदा घालू. व्यवस्थित हलवून घेऊ. कांदा छानसा लाल झाल्यानंतर त्यामध्ये आपण 2 कापलेल्या ढोबळी मिरच्या घालत आहोत. ढोबळी मिरच्या माझ्याकडे कलर्ड होत्या म्हणून मी त्या घातलेल्या आहेत. तुमच्याकडे ग्रीन असतील तरी त्या तुम्ही ते घालू शकता. त्यामध्ये आता 1 चमचा मिरी पावडर टाकलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा सोया सॉस टाकत आहोत. ते छान तेलात फ्राय होऊ द्यायचे आहे. त्यामध्ये आता 1 चमचा चिली सॉस टाकत आहोत. त्यामध्ये 2 चमचे टोमॅटो केचप टाकत आहोत. ते छान फ्राय करू द्यायचे आहे. छान हलवून घ्यायचे आहे. आता आपण एका बाउलमध्ये 2 कप पाणी घेऊन 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊन चांगले मिक्स करत आहोत. हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे जेणेकरून गाठी होऊ द्यायच्या नाहीयेत. आता हा मसाला छान फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपण पाण्यात मिक्स केलेले कॉर्नफ्लॉवर घालत आहोत. आता हे छान हलवून घ्यायचे आहे. त्यामध्ये 1 कप पाणी घालत आहोत.
पाणी घालून परत हलवून घ्यायचे आहे छान. आता ते थोडेसे घट्टसर होईल. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. ते छान हलवून घेऊ. नंतर त्यामध्ये बोनलेस चिकनचे फ्राय पीस घातलेले आहेत. आता ते छानसे हलवून घेऊ. मसाल्यामध्ये बोनलेस चिकन फ्राय पीस चांगले मिक्स झाले पाहिजेत. आता त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून चांगले हलवून घेऊ. तुम्हाला पातळ ग्रेव्ही हवी असेल थोडी तर तुम्ही आणखीन 1 ग्लास पाणी घालू शकता. आता ते छान शिजू देऊ. एक 2 मिनिट शिजल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे कापलेली कांद्याची पात घालू. आणि ती छान हलवून घेऊ. अशा प्रकारे ते छान हलवून घ्यायचे आहे. साधारणपणे 2 ते 3 मिनिटं ते गॅसवरती सगळे एकत्र शिजवून घ्यायचे आहे. आता ते रेडी झालेले आहे. आपण डिशमध्ये काढून घेत आहोत. त्याचा कलरही खूप छान दिसत आहे. त्यामध्ये ती ढोबळी मिरचीचा कलरही खूप छान दिसत आहे आणि स्मेल तर खूपच छान येत आहे. अशा प्रकारे आपले चिकन मंचुरियन रेडी झालेले आहे. आता ते आपण सर्व करत आहोत. वाव! कशी वाटली आजची रेसिपी? आवडली ना? नक्की घरी ट्राय करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हेल्दी खा आणि सुरक्षित राहा.